बऱ्याच जणांना अंडी खायला खूप आवडतात आणि घरामध्ये पण काही जण जे आहेत ती अंडी जास्त प्रमाणात आणून स्टोअर करून ठेवतात, साधारणतः 1 ते 2 डझन. आपण अंडी शक्यतो फ्रीजमध्ये ठेवतो, पण बऱ्याच वेळा काय होतं की फ्रीजमध्ये आपल्याला त्याचा चुकून हात लागतो किंवा काही गडबड होते आणि त्यातली 1-2 अंडी ही नेहमी फुटतातच. तर याच्यावर सोल्युशन म्हणून मी मिशोवरून हा एकचा जो कंटेनर आहे तो ऑर्डर केलेला आहे. खूप छान कंटेनर आहे, एक स्टोअर करून ठेवण्यासाठी. मला खूप आवडला. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा कंटेनर आहे आणि याच्यामध्ये मस्त अगदी 2 डझन अंडी अगदी आरामात राहतात आणि एकही तुमचं बाजारातनं विकत आणलेलं अंडं हे फुटणार नाही, असं एकदम सेफ अगदी ह्या एक कंटेनरमध्ये राहणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आहे एक कंटेनर. त्याला 2 कंपार्टमेंट दिलेले आहेत. एक वरचा कंपार्टमेंट आहे आणि एक आहे तो खालचा कंपार्टमेंट. तर हे बघा, वरच्या कंपार्टमेंटमध्ये ही 12 म्हणजे 1 डझन अंडी राहतात आणि त्याला अटॅच करून हा खालचा कंपार्टमेंट आहे. हे बघा, तर इथं पण 12 म्हणजे जवळजवळ ह्या ट्रेमध्ये बरोबर 2 डझन अंडी एकदम मस्त, एकदम छान अगदी सेफ अगदी ह्याच्यामध्ये राहतात. एकही अंडं तुमचं आता तुटणार नाही आहे. ठेवायला पण एकदम सोयीस्कर पडतं हे फ्रीजमध्ये आणि हँडल करायला पण एकदम सोपं पडतं. तर एकसाठी किंवा अंड्यांसाठी हा मस्त असं एकदम परफेक्ट कंटेनर आहे. क्वांटिटी पण भरपूर अगदी ह्याच्यामध्ये राहणार आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त असा कंटेनर आहे आणि एकदम दणकट आहे. मस्त चांगल्या प्लास्टिकचा आहे, एकदम हलका फुलका नाही आहे. मस्त असा मजबूत असा कंटेनर आहे. मला तर हा कंटेनर खूप आवडला. बघू शकता ही 1 डझन अंडी ठेवून झालेली आहे आणि आता ह्याच्यावर पुन्हा दुसरी 1 डझन अंडी ठेवणार आहे मी आणि त्याला खालून आपल्याला मस्त असं पॅक करून घ्यायचं आहे. मस्त राहतात अंडी, एकदम सेफ आणि ठेवायला पण एकदम इझी पडतं फ्रीजमध्ये. ह्या कंटेनरमध्ये अंडी भरायची आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची किंवा तुम्ही प्रवासात जर कॅरी करत असाल तर त्याच्यासाठी पण फार उत्तम आहे. एकही अंडं तुमचं खराब होणार नाही आहे किंवा तुटणार नाही आहे. एकदम मस्त तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ही अशा प्रकारे स्टोअर करून अंडी कॅरी करू शकता. हे बघा, आणि हँडल करायला पण किती छान मस्त एकदम अंड्याचा सुंदर असा हा बॉक्स आहे. ह्याची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. एकदम मस्त, एकदम आपली मस्त अशी अंड्यांचा हा खूप सुंदर असा हा कंटेनर आहे.